Good morning students, welcome back to Awad Educational Academy YouTube channel. Today we are going to see chloroplast. In our last lecture we discussed about plastids. Plastids हे वेगवेगळे फंक्शन करणारे स्मॉल सेल ऑर्गेनेल आहेत जे डबल मेम्ब्रेननी बनलेले आहेत. हे प्लास्टिड्स ऑल यूकॅरियोटिक सेलमध्ये प्रेझेंट आहेत, स्पेशली इन केस ऑफ प्लांट्स. ओके, सो प्लांटमध्ये प्रेझेंट असलेले डबल लेयर्ड or double membraned structure which are useful for storage of fat, storage of food material and storage of coloring bodies or coloring pigments. And now third one is useful for storage of photosynthetic pigments. The third type is we are going to discuss now, and this third type is known as chloroplast. बघा, क्लोरोप्लास्ट हा प्लास्टिड पासून बनलेला काय आहे, सेल ऑर्गेनेल आहे जो खूप महत्त्वाचा आहे. आणि प्लास्टिड कशापासून बनतो तर प्रोप्लास्टिड पासून प्लास्टिड बनतो. आणि याच क्लोरोप्लास्टचं आपल्याला फंक्शन्स बघायचे आहेत. सो क्लोरोप्लास्ट इज अ लेन्स शेप्ड डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर विच इज यूजफुल फॉर स्टोरेज ऑफ द photosynthetic pigments. The photosynthetic pigments including chlorophylls, carotenoids or phycobilins. These pigments are present inside the chloroplast and this chloroplast is useful for photosynthesis. What is meant by photosynthesis? Photo म्हणजे light and synthesis means to keep together. म्हणजेच या लाईट एकत्रित ठेवून त्याच्यापासून अन्न तयार करण्याची प्रक्रिया म्हणजे फोटोसिंथेसिस. तर त्या फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये यूज होणारा सगळ्यात महत्त्वाचा सेल ऑर्गेनेल हा काय आहे, क्लोरोप्लास्ट आहे. सो दिस क्लोरोप्लास्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट, जनरली नोन ॲज किचन ऑफ द सेल. म्हणजे इथंच याच क्लोरोप्लास्टमध्ये आपण जे काही फूड खातो ते फूड तयार करण्याची प्रक्रिया चालते, याला म्हणायचं क्लोरोप्लास्ट. नाउ वी विल सी इन डिटेल्स अबाउट क्लोरोप्लास्ट. क्लोरो मीन्स ग्रीन अँड प्लास्टिड्स म्हणजेच ते ऑर्गेनेल्स ज्याच्यामध्ये हे ग्रीन पिगमेंट प्रेझेंट आहेत. ओके, त्या क्लोरोप्लास्टचं आपल्याला नंबर, शेप, साइज, स्ट्रक्चर, फंक्शन या सगळ्या गोष्टी इथं बघायच्या आहेत. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी व्हॉट इज क्लोरोप्लास्ट नंबर. बघा, क्लोरोप्लास्ट नंबर इज व्हॅरी इन डिफरंट सेल्स. क्लोरोप्लास्टचा नंबर प्रत्येक सेलमध्ये वेगळा असतो अकॉर्डिंग टू देअर फंक्शन्स. फॉर एक्झाम्पल, हा अल्थ्रॉक्स नावाची किंवा क्लायडोमोनाज नावाच्या अल्गी आहेत. या अल्गीमध्ये याचा एक नंबर प्रेझेंट असतो, म्हणजे एक क्लोरोप्लास्ट त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो. So this one number of chloroplast contains chlorophyll pigments आणि या भरपूर अशा क्लोरोफिल पिगमेंट्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात त्या एका क्लोरोप्लास्टमध्ये, आणि हे काय होतं, फोटोसिंथेसिसचं फंक्शन करतं. नाउ द स्पायरोगायरा इंडिका नावाची जी काही अल्गल स्पीसीज आहे त्याच्यामध्येही एकच नंबर ऑफ काय असतो, क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो. पण दुसऱ्या स्पायरोगायराच्या स्पीसीजमध्ये, फॉर एक्झाम्पल स्पायरोगायरा रेक्टोस्पोरामध्ये 16 नंबर ऑफ क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतात. कशामध्ये, स्पायरोगायरा रेक्टोस्पोरा. म्हणजे एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे तुमच्या, की जर प्लांटचं स्पीसीज चेंज झालं तर या क्लोरोप्लास्टचा नंबर सुद्धा काय होतो, चेंज होतो. म्हणजेच अकॉर्डिंग टू स्पीसीज द नंबर ऑफ प्लास्टिड्स और नंबर ऑफ क्लोरोप्लास्ट इज व्हॅरिंग इन द प्लांट. बघा, क्लोरेन कायमा सेल्स ज्याच्यामध्ये पिगमेंट आहेत अशा सेल्स, या क्लोरेन कायमा सेल्समध्ये 20 ते 40 नंबर ऑफ क्लोरोप्लास्ट काय असतात, प्रेझेंट असतात. आणि हा नंबर काय होतो, व्हॅरी होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, इंटरनोडल सेल्स ऑफ कारा नावाची जी वनस्पती आहे किंवा कारा नावाचं जे काही अल्गल आहे त्या केसमध्ये त्याच्या इंटरनोडल सेलमध्ये थाउजंड्स और हंड्रेड्स ऑफ क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असू शकतात. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही क्लोरोप्लास्ट नावाचा सेल ऑर्गेनेल आहे याचा नंबर प्रत्येक सेलमध्ये व्हॅरी असू शकतो, आणि ज्यांच्यामध्ये फिक्स असतो त्यांची नावं आपल्याला इथं लक्षात ठेवलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, अल्थ्रॉक्स अँड क्लायडोमोनाज यांच्यामध्ये एकच नंबर ऑफ क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो. त्याच्यासोबत स्पायरोगायरा इंडिका नावाच्या अल्गीमध्ये सुद्धा एकच क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो.
आता या क्लोरोप्लास्ट जे ग्रीन आहेत त्यांना क्लोरोप्लास्ट म्हणतो आपण. मग जे कलर आहेत, ओके, जे कलरिंग बॉडी आहेत किंवा ज्यांच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट सोडून दुसऱ्या पिगमेंट आहेत जे ग्रीन नाही आहेत पण इन्व्हॉल्व इन फोटोसिंथेसिस, द क्लोरोफिल पिगमेंट्स are absent but other pigments are present and useful in photosynthesis are known as chromatophores. त्यांना आपण क्रोमॅटोफोर्स म्हणतो. आणि या क्रोमॅटोफोर्स मध्ये पुन्हा दोन प्रकारचे असतात, दॅट इज रोडोप्लास्ट अँड फिओप्लास्ट. रोडोप्लास्ट म्हणजे काय, तर रोडोप्लास्ट म्हणजे रेड अल्गी, या रेड अल्गी रेड कलरच्या पिगमेंट त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात आणि या फोटोसिंथेसिसमध्ये युजफुल असतात. फक्त ते ग्रीन नाही आहेत म्हणून त्यांना काय म्हणतो आपण, क्रोमॅटोफोर्स असं म्हणतो. ही टर्मिनॉलॉजी लक्षात ठेवा. द नॉन ग्रीन पिगमेंट्स ऑर नॉन ग्रीन क्लोरोप्लास्ट. ओके, आता क्लोरोप्लास्ट नाही म्हणू शकत आपण, नॉन ग्रीन प्लास्टिड्स युजफुल इन अ फोटोसिंथेसिस आर कॉल्ड क्रोमॅटोफोर्स. Are called chromatophores. It is of two types, that is rhodoplast. Rhodoplast म्हणजे रेड पिगमेंट असलेल्या फोटोसिंथेटिक प्लास्टिड्स, राईट, आर कॉल्ड rhodoplast प्रेझेंट इन रेड अल्गी, ज्या रेड अल्गी मध्ये प्रेझेंट आहेत. आणि सेकंड आहे फिओप्लास्ट. या फिओप्लास्ट ज्या आहेत त्या ब्राऊन अल्गी मध्ये प्रेझेंट आहेत म्हणून त्यांना फिओप्लास्ट म्हणायचं. या दोन टाइप्स आहेत कशाच्या, क्रोमॅटोफोर्सच्या. आणि या क्रोमॅटोफोर्सच्या या दोन टाइप्स लक्षात ठेवा. टर्मिनॉलॉजी महत्त्वाची आहे. क्रोमॅटोफोर्स, क्रोमॅटोफोर्स म्हणजे क्लोरोफिल नसलेल्या पण फोटोसिंथेसिस करणाऱ्या प्लास्टिड्स, राईट, आर कॉल्ड ॲज किंवा नॉन ग्रीन फोटोसिंथेटिक प्लास्टिड्स कॉल्ड क्रोमॅटोफोर्स. इट इन्क्लूड्स रोडोप्लास्ट, दॅट रेड अल्गी, अँड फिओप्लास्ट म्हणजेच ब्राऊन अल्गी. या रेड आणि ब्राऊन अल्गीमध्ये या प्रेझेंट असतात. अशा पद्धतीनं दिस नंबर अँड दिस क्रोमॅटोफोर्स, टू टर्मिनॉलॉजीज इन दिस क्रोमॅटोफोर्स आर इम्पॉर्टंट. आणि नंबरबद्दल त्याचा नंबर हा फिक्स असतो. कशामध्ये, इन केस ऑफ अल्थ्रॉक्स अँड क्लायडोमोनास अँड स्पायरोगायरा इंडिका. मग स्पायरोगायरा रेक्टोस्पोरामध्ये 16 नंबर ऑफ प्लास्टिड्स किंवा 16 नंबर ऑफ क्लोरोप्लास्ट प्रेझेंट आहेत. तर या क्लोरेन कायमा सेल्स म्हणजे ज्या फोटोसिंथेटिक पिगमेंट असलेल्या सेल्स आहेत त्याच्यामध्ये 20 ते 40 नंबरमध्ये प्रेझेंट आहेत. सो दिस इज डिपेंड ऑन सेल टाइप और प्लांट स्पीसीज. नाउ वी विल डिस्कस शेप ऑफ क्लोरोप्लास्ट. बघा, जनरली इन हायर प्लांट्स शेप ऑफ क्लोरोप्लास्ट इज लेन्स शेप. त्या लेन्स शेप असतात किंवा ओव्हल शेपच्या असतात. पण आपल्याला असाही क्वेश्चन येऊ शकतो की इन विच प्लांट्स और इन विच ऑर्गॅनिझम द क्लोरोप्लास्ट हॅविंग कप लाईक स्ट्रक्चर. मग त्यावेळी आपल्याला माहीत पाहिजे की क्लायडोमोनाज नावाच्या ज्या काही अल्गी आहेत या अल्गीमध्ये कप शेप असलेल्या क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतात. सो अल्थ्रॉक्स नावाच्या अल्गीमध्ये त्या प्लेट लाईक असतात. ओके, युलोथ्रॉक्स नावाच्या अल्गीमध्ये त्या कशा असतात, प्लेट शेपच्या असतात. तर क्लायडोमोनाजमध्ये त्या कप शेपच्या असतात. अँड इन केस ऑफ स्पायरोगायरा, स्पायरोगायरामध्ये मात्र त्या रिबन शेपच्या असतात. त्या काय असतात, झिगझॅग मॅनरमध्ये रिबन शेपच्या लांब अशा काय असतात, क्लोरोप्लास्ट असतात. तर इन केस ऑफ उडोगोनियम दीज क्लोरोप्लास्ट आर हॅव्हिंग रेटिक्युलेट इन अ शेप. रेटिक्युलेट म्हणजे नेटवर्क लाईक स्ट्रक्चरचे सुद्धा काय असतात, क्लोरोप्लास्ट असतात. मग दिस इज रिगार्डिंग शेप ऑफ क्लोरोप्लास्ट. पण जनरली मी सांगितल्याप्रमाणे इन हायर प्लांट्स द क्लोरोप्लास्ट आर हॅव्हिंग लेन्स शेप और ओव्हल शेप डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर. जे डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर स्वतःचा DNA कॅरी करतं आणि स्वतःचेच रायबोझोम्स सुद्धा कॅरी करतं. स्वतःचे DNA आणि रायबोझोम्स असल्या कारणानं हे स्वतःचे प्रोटीन स्वतः तयार करतं. म्हणून आपण या क्लोरोप्लास्टला ॲटोनॉमस किंवा सेमी ॲटोनॉमस स्ट्रक्चर असं म्हणतो. ओके, अशा पद्धतीचा हा शेप आहे कशाचा, क्लोरोप्लास्टचा. तर लक्षात ठेवा, कप शेप जे असतात त्या क्लोरोप्लास्ट क्लायडोमोनाज नावाच्या अल्गीमध्ये आणि प्लेट शेपच्या युलोथ्रिक्स नावाच्या अल्गीमध्ये त्या प्रेझेंट असतात. तसंच रिबन शेप
क्लोरोप्लास्ट ज्या आहेत त्या स्पायरोगायरामध्ये प्रेझेंट आहेत आणि इन केस ऑफ हायर प्लांट्स द क्लोरोप्लास्ट्स आर हॅव्हिंग लेन्स शेप्ड स्ट्रक्चर जे डबल मेम्ब्रेननी बनलेलं आहे. स्टुडंट्स, आफ्टर नंबर अँड शेप ऑफ क्लोरोप्लास्ट वी आर डिस्कस अबाउट द साईज ऑफ क्लोरोप्लास्ट. तर बघा, जसं नंबर व्हॅरी असतो तसंच अगदी त्याची साईजसुद्धा व्हॅरी असते आणि स्ट्रक्चरसुद्धा व्हॅरी आहे. मग साईज जे आहे ती साईज कशी आहे, तर जर आपण बघितलं इन जनरल केस किंवा इन जनरल क्लोरोप्लास्ट दॅट साईज इज हॅव्हिंग 4 to 10 मायक्रोमीटर इन लेंथ. जे ग्रीन प्लांटमध्ये क्लोरोप्लास्ट आपल्याला सापडतं हायर प्लांट्समध्ये ते आहे 4 ते 10 मायक्रोमीटर एवढ्या लांबीचं. आणि त्याच क्लोरोप्लास्टची जी विड्थ आहे किंवा ब्रीथ म्हणतो आपण त्याला, ती आहे 2 ते 4 मायक्रोमीटर. म्हणजे 4 ते 10 मायक्रोमीटर ते लांबीला आहे, तर त्या दोन रुंदी किंवा त्याची जी काही विड्थ आहे ती किती आहे, 2 to 4 मायक्रोमीटर एवढी आहे. कशामध्ये? इन जनरल क्लोरोप्लास्ट स्ट्रक्चर. जनरल ग्रीन प्लांट्समध्ये जे क्लोरोप्लास्ट सापडतं त्याचं हे काय आहे, डायमेन्शन्स आहेत, त्याचे हे आकार आहेत. तर याच क्लोरोप्लास्टमध्ये कधीकधी आपल्याला खूप लांब असे क्लोरोप्लास्ट बघायला मिळतात. फॉर एक्झाम्पल स्पायरोगायरा. या स्पायरोगायरामध्ये 1 मिलीमीटर एवढ्या लांबीचा सुद्धा क्लोरोप्लास्ट आपल्याला बघायला मिळतो. कारण ज्या पद्धतीनं त्याची लांबी वाढते, कशाची? स्पायरोगायराची. जेवढी सेल लांब असेल तेवढ्या लांबीचा क्लोरोप्लास्ट त्याच्यामध्ये बघायला मिळतो. म्हणजेच साईजसुद्धा क्लोरोप्लास्टची व्हॅरी होते. बट इन जनरल क्लोरोप्लास्ट इज हॅव्हिंग दिस 4 to 10 मायक्रोमीटर इन लेंथ अँड 2 to 4 मायक्रोमीटर इन ब्रीथ. This is the general or an average size of chloroplast. Right. Now we will see chemical composition of chloroplast. तर बघा, त्या क्लोरोप्लास्ट मध्ये जे काही केमिकल कंपोजिशन आहे ते अशा पद्धतीचं आहे. दिस क्लोरोप्लास्ट कंटेन्स प्रोटीन्स इन 50 to 60%. प्रोटीन्स मॅक्झिमम पर्सेंटेजमध्ये असतात, दॅट इज 50 to 60%. प्रोटीन्सच्या पाठोपाठ लिपिड्स असतात 20 ते 25%. लिपिड्स, प्रोटीन्स आणि मग त्याच्यामध्ये असतं क्लोरोफिल पिगमेंट्स, ज्यांना आपण फोटोसिंथेटिक पिगमेंट म्हणून ओळखतो. त्या फोटोसिंथेटिक पिगमेंटचं प्रमाण आहे 2 ते 5%. आणि सोबतच आणखीन एक पिगमेंट असते त्याच्यामध्ये, फोटोसिंथेटिक पिगमेंटच आहे, जिचं नाव आहे कॅरेटिनॉइड्स. या कॅरेटिनॉइड्सचं प्रमाण 1 ते 2% असतं. अशा पद्धतीचे हे काय आहेत, क्लोरोप्लास्ट आहेत. नंबर व्हॅरी होतो. साईज त्याची जनरल 5 ते 10 किंवा 4 ते 10 मायक्रोमीटर इन लेंथ और 2 to 4 मायक्रोमीटर इन ब्रीथ अशी आहे. तर त्याचा शेप जो आहे तो सुद्धा वेगळा आहे. कधी कप शेप, कधी रिबन शेप, तर कधी डिस्क शेपच्या या क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतात. सो दिस इज रिगार्डिंग इन जनरल क्लोरोप्लास्ट स्ट्रक्चर अँड साईज. स्टुडंट्स, नाउ वी विल सी अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. बघा, क्लोरोप्लास्ट म्हणजेच किचन ऑफ द सेल, किंवा हा जो काही सेल ऑर्गेनेल आहे ना, हा पूर्ण जगाला फूड प्रोव्हाइड करतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जेवढं काही फूड, जेवढे काही कार्बोहायड्रेट्स तयार होतात तेवढे याच क्लोरोप्लास्टमध्ये तयार होतात. सो ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर डिपेंड ऑन द क्लोरोप्लास्ट डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली. कारण जे काही फूड आहे ते फक्त आणि फक्त इथंच तयार होतं. आणि स्पेशली दिस क्लोरोप्लास्ट आर प्रेझेंट इन द ग्रीन प्लांट्स. नाउ वी विल सी अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. इट इज कंपोज्ड विथ 2 मेम्ब्रेन्स. हे 2 मेम्ब्रेननी बनलेलं असतं, ज्याला आपण बाहेरच्या मेम्ब्रेनला आउटर मेम्ब्रेन म्हणतो, आउटर मेम्ब्रेन. आणि जे आतलं मेम्ब्रेन आहे त्याला आपण इन्नर मेम्ब्रेन असं म्हणतो. आउटर मेम्ब्रेन अँड इन्नर मेम्ब्रेन. इन्नर मेम्ब्रेन, आउटर मेम्ब्रेन, इन्नर मेम्ब्रेन. या दोन्ही मेम्ब्रेनला कलेक्टिव्हली पेरिस्टोमियम असं म्हणतात. पेरिस्टोमियम, पेरिस्टोमियम असं त्याला कलेक्टिव्हली म्हटलं जातं. कशाला? या दोन्ही मेम्ब्रेनला. आता या आउटर आणि इन्नर मेम्ब्रेनची जनरली साईज काय असते माहिती आहे का तुम्हाला? सो दॅट जनरल साईज इज 90 to 100 एंगस्ट्रॉम युनिट. 90 to 100 एंगस्ट्रॉम युनिटचे हे काय असतात? आउटर आणि इन्नर मेम्ब्रेन असतात. त्याची साईज ते लिपिड आणि प्रोटीननी बनलेले असतात.
आता आउटर मेम्ब्रेन इज मोर परमिएबल दॅन इनर मेम्ब्रेन. आउटर मेम्ब्रेन हे जास्त परमिएबल असतं कंपेअर टू इनर मेम्ब्रेन. आणि इनर मेम्ब्रेनवरती प्रोटीनची संख्या जास्त असते, ज्याला मेसेंजर प्रोटीन असेही आपण म्हणतो किंवा कॅरियर प्रोटीन आपण त्यांना म्हणतो. सो या दोन्ही मेम्ब्रेनच्या मध्ये एक स्पेस प्रेझेंट आहे. दिस स्पेस इज नोन ॲज इंटरमेम्ब्रेन स्पेस. इंटरमेम्ब्रेन स्पेस. या दोन्ही मेम्ब्रेनच्या मध्ये स्पेस प्रेझेंट आहे, थोडीशी जागा आहे. दॅट इज नोन ॲज पेरी इंटरमेम्ब्रेन स्पेस. अँड दिस इंटरमेम्ब्रेन स्पेस इज हॅव्हिंग साइज ऑफ 100 to 200 एम्स्ट्रॉन युनिट. त्याची साईज किती आहे, ती जागा किती आहे रिकामी, दोघांचा मधला स्पेस तो 100 to 200 एम्स्ट्रॉन युनिट एवढा आहे. सो दिस इज द आउटर मेम्ब्रेन ऑफ ऑर एन्व्हलप ऑफ दिस क्लोरोप्लास्ट. मग क्लोरोप्लास्टचा हा वरचा भाग आहे किंवा त्याचं मेम्ब्रेन आहे. नाउ दिस मेम्ब्रेन इज इन अटॅचमेंट विथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. वरच्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला हा जो काही मेम्ब्रेन आहे, दिस मेम्ब्रेन इज इन अटॅचमेंट विथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आणि इनर मेम्ब्रेन इज इन अटॅचमेंट विथ दिस थॅलॅकॉइड. हे जे काही थॅलॅकॉइड लाईक स्ट्रक्चर आहेत, जे काही प्लेटचे ठेवलेले बंच दिसतात, त्याच्या कनेक्शनमध्ये असतं. कोण, इनर मेम्ब्रेन. नाव आता आतमधल्या साईडला बघूयात. या इनर मेम्ब्रेनच्या आत जेली लाईक फ्लुइड इज प्रेझेंट. जेली लाईक फ्लुइड इज प्रेझेंट. दिस जेली लाईक सेमी सॉलिड फ्लुइड इज नोन ॲज मॅट्रिक्स. त्याला आपण मॅट्रिक्स असं म्हणतो किंवा त्यालाच स्ट्रोमा असं पण म्हणतात. तर हे जेली लाईक फ्लुइड प्रोव्हाइड्स मीडियम इनसाइड द क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्टच्या आतमधलं जे काही मीडियम आहे ते पूर्ण या जेली लाईक फ्लुइडनी भरलेलं असतं. आणि या जेली लाईक फ्लुइडमध्ये काही तरंगणाऱ्या बॉडीज, ज्याला आपण रायबोझोम्स म्हणतो, किंवा एक सर्क्युलर DNA असतो. एक किंवा जास्त असू शकतात, पण सर्क्युलर DNA असतो, ज्याला आपण प्लाझ्मिड DNA म्हणतो. ज्याला आपण काय म्हणतो, प्लाझ्मिड DNA. बघा आपण काय बघतोय, फ्लुइड प्रेझेंट इनसाइड द क्लोरोप्लास्ट. इट इज नोन ॲज स्ट्रोमा और मॅट्रिक्स. इट कंटेन्स सर्क्युलर DNA. दिस सर्क्युलर DNA इज कॉल्ड प्लाझ्मिड DNA और प्लास्टिडोम. ओके, सो दिस इज द सर्क्युलर DNA. सर्क्युलर DNA एक असतो किंवा त्याच्या भरपूर कॉपीज प्रेझेंट असतात. प्लास्टिडोम. समटाइम इट इज फाउंड इन लिनियर स्टेज. या लिनियर स्टेटमध्ये सुद्धा हा प्रेझेंट असतो. कोण, प्लाझ्मिड DNA. आता बघा याच त्या स्ट्रोमामध्ये प्लाझ्मिड DNA असतो आणि रायबोझोम्स सुद्धा असतात. हे रायबोझोम्स आहेत आणि रायबोझोम्स हे स्पेशली 70S टाईपचे असतात. कोणते असतात, 70S टाईपचे असतात. आता स्वतःचा DNA आहे आणि स्वतःचे रायबोझोम्स आहेत, म्हणजेच हा क्लोरोप्लास्ट स्वतःच काय होतो, रेप्लिकेट होतो आणि स्वतःचे प्रोटीन्स स्वतः तयार करतो. कारण रायबोझोम म्हणजे प्रोटीन फॅक्टरीज असतात, ज्याच्यावरती प्रोटीन तयार होतात. मग या रायबोझोम्सच्या मदतीनं तो स्वतःचे प्रोटीन स्वतः तयार करतो आणि त्याच्यामध्ये स्वतःचा DNA असतो. म्हणजेच DNA पासून RNA तयार होतो, ज्याला आपण म्हणतो ट्रान्सक्रिप्शन. आणि त्या RNA पासनं काय तयार व्हायला मदत होते, प्रोटीन तयार करायला मदत होते, त्याला आपण म्हणतो ट्रान्सलेशन. मग या क्लोरोप्लास्टमध्ये स्वतःचे प्रोटीन्स स्वतःच तयार केले जातात, म्हणून या क्लोरोप्लास्टला सेमी ॲटोनॉमस स्ट्रक्चर असं म्हटलं जातं किंवा सेलच्या मध्ये असलेली छोटी सेल असंही म्हटलं जातं. स्पेशली 70S टाईपचे रायबोझोम्स ह्याच्यामध्ये प्रेझेंट असतात, जे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे प्रोकॅरियोट्सचं. म्हणजेच इथं प्लाझ्मिड DNA पण असतो, जो प्रोकॅरियोटमध्ये प्रेझेंट आहे. त्याच्यानंतर रायबोझोम पण प्रेझेंट असतो, जो 70S आहे. आणि याचं मल्टिप्लिकेशन हे फिजन नावाच्या मेथडने होतं. फिजन म्हणजे एकाचे दोन होणं, ज्याला बायनरी फिजन म्हणतो, जे बॅक्टेरियांचं कॅरेक्टरिस्टिक आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळं प्रोकॅरियोट्स पासून यूकॅरियोट्स तयार झाल्या, या गोष्टीला सुद्धा दुजोरा मिळतो.
सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. आता या क्लोरोप्लास्ट मध्ये हे जे फ्लुइड लाईक स्ट्रक्चर आहे, दिस फ्लुइड लाईक स्ट्रक्चर कंटेन्स प्लाझ्मिड DNA अँड रायबोझोम्स. अलॉंग विथ रायबोझोम्स in this matrix we found many proteins and enzymes which are required for synthesis of that food or that chemical energy from solar energy. So this is the matrix. त्यालाच आपण स्ट्रोमा सुद्धा म्हणतो. आता याच मॅट्रिक्स मध्ये हे जे तुम्हाला असे बंच लाईक स्ट्रक्चर्स एकाला एक जोडलेले दिसतात, कलेक्टिव्हली दिस स्ट्रक्चर इज नोन ॲज ग्रॅना. आपण या पूर्ण स्ट्रक्चरला काय म्हणूयात? ग्रॅना. वी कॉल इट ॲज ग्रॅना. आणि इंडिव्हिज्युअल एक जर स्ट्रक्चर आपण असं काढलं तर या एका स्ट्रक्चरला आपण ग्रॅनम असं म्हणतो. वी कॉल इट ॲज अ ग्रॅनम. वी कॉल इट ॲज अ ग्रॅनम. बघा या ज्या ग्रॅना आहेत, या ग्रॅना एकाला एक जोडलेल्या आहेत. दिस कनेक्टिंग स्ट्रक्चर इज नोन ॲज स्ट्रोमा लॅमिले. त्यालाच काय म्हणायचं? स्ट्रोमा लॅमिले. किंवा त्यालाच फ्रेट मेम्ब्रेन असं सुद्धा म्हणतात. फ्रेट मेम्ब्रेन किंवा स्ट्रोमा लॅमिले असं त्याचं नाव आहे. जे दोन पॅरलली अरेंज असलेले जे काही ग्रॅनम आहेत त्या ग्रॅनमला काय करतात? अटॅच करून ठेवतात. सो दिस नाव ग्रॅनम, या ग्रॅनम मध्ये एकावरती एक अशा प्लेट लाईक स्ट्रक्चर ठेवलेल्या दिसतात. दिस प्लेट लाईक स्ट्रक्चर इज नोन ॲज थायलॅकॉइड. दिस इज नोन ॲज थायलॅकॉइड. अँड ऑन द मेम्ब्रेन्स ऑफ थायलॅकॉइड, या थायलॅकॉइडच्या मेम्ब्रेनवरती फोटोसिस्टम प्रेझेंट असतात. आणि या फोटोसिस्टममध्ये लाईट कॅप्चर करण्याची प्रोसेस होते. ओके, आता ही फोटोसिस्टम मी काढली आणि या फोटोसिस्टम्समध्ये ॲक्च्युली काय होतं? लाईट कॅप्चर होते. सो लाईट रिॲक्शन इज टेक्स प्लेस ऑन द मेम्ब्रेन ऑफ थायलॅकॉइड. या थायलॅकॉइडच्या मेम्ब्रेनवरती काय होतं? लाईट रिॲक्शन कंप्लीट होते. आणि याच्या मधोमध एक सेंट्रली प्लेस केलेला क्लोरोफिल ए असतो. त्याला आपण इसेन्शियल पिगमेंट म्हणतो. दिस इज कॉल्ड फोटोसिस्टम. अँड इन फोटोसिस्टम सेंट्रली प्लेस्ड मॉलिक्यूल इज कॉल्ड क्लोरोफिल ए. मग याच क्लोरोफिलला इसेन्शियल पिगमेंट असं सुद्धा म्हणतात. इसेन्शियल पिगमेंट. कारण हा क्लोरोफिल ए लाईट कॅप्चर करतो आणि बाकीच्या पिगमेंटनी कॅप्चर केलेली लाईट चॅनलाइज करतो किंवा त्याचं केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करतो. सो ॲक्च्युली फोटोसिस्टममधली जी काही लाईट रिॲक्शन आहे ती इथं होते. इथं म्हणजे कुठं? ऑन द मेम्ब्रेन ऑफ थायलॅकॉइड मेनी फोटोसिस्टम्स आर प्रेझेंट अँड इन अ फोटोसिस्टम दिस लाईट कॅप्चरिंग रिॲक्शन इज टेक्स प्लेस. या थायलॅकॉइड मेम्ब्रेनवरती फोटोसिस्टम असतात आणि या फोटोसिस्टममध्ये लाईट कॅप्चर करण्याची प्रोसेस होते. जनरली आपण म्हणतो की लाईट रिॲक्शन किंवा फोटोसिंथेसिस इज टेक्स प्लेस इन द क्लोरोप्लास्ट. पण इन अ क्लोरोप्लास्ट दिस रिॲक्शन ॲक्च्युली टेक्स प्लेस ऑन द मेम्ब्रेन ऑफ थायलॅकॉइड. तर थायलॅकॉइडच्या मेम्ब्रेनवरती ती रिॲक्शन होते जिथं फोटोसिस्टम्स काय असतात? प्रेझेंट असतात. सो अशा या थायलॅकॉइड जेव्हा एकावरती एक बसतात त्याला स्टेक स्ट्रक्चर म्हणतो आपण किंवा स्टेक लाईक स्ट्रक्चर. इट फॉर्म्स ग्रॅनम. आणि अशा ग्रॅनम जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला आपण कलेक्टिव्हली ग्रॅना म्हणतो. जनरली इन अ सिंगल ग्रॅनम 2 to 100 थायलॅकॉइड्स आर प्रेझेंट. इन अ वन क्लोरोप्लास्ट 40 to 60 grana are present, and in a single chlorenchyma cell 20 to 40 chloroplasts are present. And on the thylakoid membrane photosystems are present. These photosystems are engaged in capturing the light. Here the light reaction is takes place. So these stakes like structures are called grana. Single unit of the stakes is known as granum, and disc like structure, single disc like structure is called thylakoid. And on the membrane of thylakoid this light reaction is takes place. Now this granum is interconnected with each other,
आणि त्या इंटर कनेक्शनला आपण स्ट्रोमा लॅमिले असं म्हणतो. आणि आता या स्ट्रक्चरमध्ये लाईट रिॲक्शन कंप्लीट होते. तर या स्ट्रोमामध्ये किंवा या मॅट्रिक्समध्ये काय होते, डार्क रिॲक्शन कंप्लीट होते. इनसाइड द थॅलेकॉइड दिस एम्प्टी स्पेस इज देअर इज नोन ॲज ल्युमेन. याला ल्युमेन असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं दिस इज द अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. हे आहे क्लोरोप्लास्टचं अल्ट्रा स्ट्रक्चर, जिथं लाईट आणि डार्क रिॲक्शन कुठं, या स्ट्रोमामध्ये होते, तर लाईट रिॲक्शन या मेम्ब्रेनवरती होते. अशा पद्धतीनं फायनली कार्बोहायड्रेट्स म्हणजे शुगर्स तयार होतात.